खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे। नयाबा गवळी नावाचे एक मोठे शिवभक्त होते। त्यांचे प्रभू सिद्धनाथावर खूप प्रेम होते। नयाबा दररोज न चुकता आपल्या गावावरून म्हसवडच्या सिद्धनाथ मंदिरात दर्शनाला जायचे। पाऊस असो वा ऊन, नयाबांचा हा नियम कधीच चुकला नाही। पण हळूहळू नयाबांचे वय झाले। म्हातारपणामुळे त्यांचे शरीर थकू लागले, पाय दुखू लागले आणि त्यांना चालणे कठीण झाले। तरीही एका दिवशी ते मोठ्या कष्टाने काठी टेकवत म्हसवडच्या मंदिरात पोहोचले। देवाच्या मूर्तीसमोर उभे राहिल्यावर नयाबांच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहू लागले। ते देवाला म्हणाले, देवा, आता माझं शरीर साथ देत नाही रे। आज ही आपली शेवटची भेट आहे असं समजावं लागेल। इथून पुढे मी तुला भेटायला येऊ शकणार नाही। पण देवा, जर माझी भक्ती खरी असेल तर तूच माझ्यासोबत माझ्या गावी चल ना। असे म्हणत त्यांनी देवाच्या चरणांवर डोके ठेवले। त्याच रात्री नयाबांना एक सुंदर स्वप्न पडले। स्वप्नात साक्षात प्रभू सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी प्रकट झाले। देव हसून म्हणाले, नयाबा, रडू नकोस। तुझ्या भक्तीने मी खूप खुश आहे। तू मला प्रेमाने बोलावले आहेस ना, मग बघ, मी तुझ्या गावी यायला तयार आहे। दुसऱ्या दिवशी सकाळी नयाबांना जाग आली तेव्हा ते खूप आनंदात होते। ते घराबाहेर बसले असताना अचानक एक गंमत झाली। त्यांची एक वांझ गाय, जी कधीच दूध देत नव्हती, अचानक घराबाहेर धावू लागली। नयाबांना वाटले ही गाय कुठे चालली, म्हणून तेही तिच्या मागे मागे धावले। गावाच्या बाहेर एका शांत ठिकाणी ती गाय थांबली। आणि काय आश्चर्य, त्या गायीच्या सडातून आपोआप दुधाच्या धारा जमिनीवर वाहू लागल्या। जमिनीवर पडलेले ते दूध तिथेच घट झाले आणि त्याचा छान खरवस तयार झाला। पाहता पाहता त्या खरवसातून 2 छोटी आणि सुंदर शिवलिंगे तयार झाली। नयाबा हे बघून थक्कच झाले। त्याच वेळी आकाशात काळे ढग आले आणि जोरात आवाज झाला, नयाबा, मी आलो आहे। मी तुला स्वप्नात दिलेला शब्द पाळला। ही 2 शिवलिंगे म्हणजेच मी आणि देवी जोगेश्वरी आहोत। आता तुला म्हसवडला येण्याची गरज नाही। याच जागी माझे मंदिर बांध आणि माझी सेवा कर। ज्या ठिकाणी दुधाच्या खरवसापासून शिवलिंगे तयार झाली, त्या जागेला लोक खरसुंडी म्हणू लागले। नयाबांनी देवाला हात जोडले। त्यांना समजले की देवाला भेटायला लांब जायची गरज नसते। जर भक्ती खरी असेल तर देव स्वतः आपल्या घरी येतो। बोला सिद्धनाथाच्या नावानं चांगलं भलं, जोगेश्वरी आईच्या नावानं चांगलं भलं।